नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे मी गोपनाथ चॅनलवर आणि संदीप. आता आम्ही चाललो बाजारात बैलगाडी शर्यत आहे. तर आम्ही आता जाऊन बघणार आहोत. चला बघूया, त्याची मग खेळात पण जाऊची. चला बैलगाडी शर्यत पोचलो आणि आमच्या तुषार भाऊंची भेट झालेली आहे. आणि संदीप भाई त्यांना आभार मानतायत, आमच्या सोबत चालतायत. उद्योजक, भावी उद्योजक नाही करंट उद्योजक आहेत आमचे. पण आमका काय खाऊक देणत नाही. एक कोल्ड्रिंक मागला होता. आणि समोर हे मॅच म्हणजे शर्यत चालू आहे. तर दाखवता तुमका कसा ग्राउंड आता. प्रेक्षक बघू शकतात किती इथे असते. शेवटच्या टप्प्यापर्यंत बैलजोडी पोहोचलेली आहे. स्वप्नील नारकर यांची आई अबाबाई प्रसन्न. स्वप्नील नारकर इंडियाला वळता मारून पुन्हा बदलीच्या प्रवासाला 2 नंबर ट्रॅकवर अतिशय सुंदर मातूर आणि हरण्या. जरा जोर करा. प्रशांत अपराध. मातूर आणि हरण्या डायव्हरचा हँडल चालू झाला आहे. सर्व समोरच्या रसिक प्रेक्षकांनी बाजूला राहायचं आहे. जरा समोरच्या रसिक प्रेक्षकांनी बाजूला राहायचं आहे. अतिशय सुंदर. बैलगाडी प्रेमींची पण गर्दी बघू शकतात. खूप प्रेक्षक येले आहेत मैदानावर. अतिशय सुंदर वेगाने सुटलेली आहे बैलजोडी. शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचलेली आहे. शेवटच्या टप्प्याला अतिशय सुंदर वेगाने पळताना दिसते ती राणी यांची जोडी. अतिशय सुंदर. करा दूर करा. ड्रायव्हर आपल्या जीवाचा आटोकाट प्रयत्न करून ड्रायव्हरने गुलालाचा मानकरी ठरलेला अभिनव राणे कणकवलीकरांचा साथ. प्रत्येक गाडी मालकाने ट्रॅकवर आल्यानंतर आपलं नाव सांगा, कारण ती गाडी उलट्या सुलट्या येत आहे बघा. रस्ते का प्रेक्षकांना बघा, आमचं कार्यकारिणी आशुतोष कातोनकर. अरे अविनाश कातोनकर, बंधुराज. बैल थांबलं की हो, बैल थांबलं की समोर फाटकवाडची पण टीम बघू शकतात. काढलंय ना आमचे आशू कातोनकर. आशू दादा, काय चाललंय सांगू शकता? बैलगाडा शर्यत मिडबावची. कोणाचा नंबर येत? आचरेवाल्याचा ना, आचरेवाल्याचा. पहिला कणकवलीवाला होता, नंतर आता आचरेवाला. 59 आता 59 म्हणजे नक्की कसा काय म्हणजे चालू आहे स्पर्धा? अशी कशी चालू? हौशी प्रेमी सगळे, हौशी प्रेमी, हौशी बैलगाडा प्रेमी. जी आता
करतोय तो मंदार करते आणि त्याला साथ देतोय आपले धावपटू फ्रेंड. अतिशय जोरदार शेवटच्या टप्प्यापर्यंत बैलजोडी पोहोचली आहे. 8 नंबर ट्रॅकवर तर ते बघू शकता किती आली आहे ती. तर बैलगाडी शर्यत थोडी हे पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं गाडी येते. स्पर्धेसाठी असलेले चषक बघू शकतास तुम्ही सगळे. खूप सारे चषक आहेत. अतिशय सुंदर भावाभावाचा साथ सुटला. कॅनिंग वाले बोला बोला कॅनिंग. क्रिकेटची स्पर्धा सोडा याच्या पुढे आता क्रिकेटची स्पर्धा क्रिकेट स्पर्धा तिथं त्याच्यात मजा आहे. रामेश्वर परिसर मिठो मला मजा येईल आपली. कसे गेला तुम्ही आणि कोण कोण काय तू धावची गरज नाही तू कसं खेळात बिळात नको जाऊ तू घराकडे थांबायचं नाही घेतलं मग बरोबर गेला म्हणूनच ते हरला आणखी रन कोण करी योगेश तेली आणि मंदार करते पुढा. दुश्मन आणि बावऱ्या अतिशय सुंदर वेगाने सुटली ती भाई नरे मेडबाव यांची बैलजोडी आणि या बैलजोडीवर जॅकी म्हणून काम करतोय तो मंदार करते कुडाळ. सर्व रसिका प्रेक्षकांना सूचना आहे बैला नौकी आहेत. आजूबाजूला जर कुठे घुसतील शेवटच्या टप्प्यापर्यंत बैलजोडी पोहोचलेली आहे. झेंड्याला वळसा मारून पुन्हा परतीच्या प्रवासाला अतिशय सुंदर वेगाने एक नावाजलेला जाती तो म्हणजे मंदार करते गुलाल. जरा बाजू जरा उजव्या तो कातरू जरा हातात धर मंदार. अतिशय सुंदर शेवटच्या टप्प्यापर्यंत बैलजोडी पोहोचलेली आहे. बघूया मार्केट म्हणजे भुजात पकडतो बैल बघा पकडतो ते बघताच ते बघतात अजून जाकडे टर्न केलं तुका या जोडीवर जाती म्हणून तयार करतोय तो प्रशांत आपला कुसबे. अतिशय सुंदर शेवटच्या टप्प्यापर्यंत बैलजोडी पोहोचलेली आहे. चला सुटला मोडक यांचा साथ सुटला आणि या बैल जोडी बाद करण्यात येईल याची दक्षता घ्या. पाठी बघून पळायचं नाही. पुन्हा सांगतोय बघा. घड्याळ सिटी सज्ज अतिशय सुंदर शेवटच्या टप्प्यापर्यंत बैलजोडी पोहोचलेली आहे. घड्याळ सिटी गार्गी शिरसेकर आताची बैलजोडी गार्गी शिरसेकर. चला सुटला गार्गी. पाठी बघून कोणी पडू नये. पाठी बघून पडू नये याची दक्षता घ्या. जेणेकरून तुमच्यामुळे या स्पर्धेला हे सगळे बैल बघू शकतास. गाडी एक बांधले जातात बांधून मग रेससाठी पुढे घेऊन गेले जातात. तो बैल बघा कसलो खतरनाक तो. सर्जा देवा सागर पुजारी यांचा हँडल चालू. अतिशय सुंदर. जरा जोर करा जरा शेवटच्या टप्प्यापर्यंत बैलजोडी आलेली आहे. जरा जोर करा. किती घड्याळ सज्ज
एक नंबर ट्रॅकवर श्रीकृष्ण धुरी यांची बैलजोडी सुटलेली आहे. परतीच्या प्रवासाला दिसते की श्रीकृष्ण धुरी कुळा यांची बैलजोडी आपल्या पाठीमागून गुढी लावू नये, पाठीमागून लावू नये. ऊन जामच लागला म्हणून लिंबू सरबत पिऊ पिलो आम्ही. मस्त लिंबू सरबत पिलो. विशाल सावंत यांचा पंचोड सुटलेला आहे आणि बैल जोडीवर जॅकी म्हणून काम करतोय तो मंदार करपे गावनाळा कुडाळ. अतिशय सुंदर डाव्या बाजूला पळतोय तो मॅगी आणि उजव्या बाजूला पळतोय तो पवन. मॅगी आणि पवन शेवटच्या टप्प्यापर्यंत बैलजोडी. डोळ्याचं पारणं फेडणारी बैलजोडी विशाल सावंत मालवण जॅकी मंदार करपे यांचा हँडल चालू. डाव्या बाजूला मॅगी आणि उजव्या बाजूला पवन. मॅगी पवन दोन्ही बैलांमध्ये तालमेल अतिशय सुंदर. राज्य स्तरावरील बसणारी ही बैलजोड सिंधुदुर्गाचं नाव महाराष्ट्रामध्ये घेणारी ही बैलजोड अतिशय सुंदर. ही समोर नानूची गाडी तयार होता. शेवटची गाडी आहे. यानंतर या स्पर्धेचा निकाल समजा. चला बघूया कोण जिंकता ही स्पर्धा ती. विजेता संघ आहे कैलास कतवण्याचा सर्जा आणि राजा. जल्लो जाऊन जाते. एक नंबर इलो एक नंबर. हे सगळे विजयी झालेले बैलगाडी आहेत. ही समोर दिसता कलर लावलेलो गुलाब लावलेलो ती एक नंबर इलेली गाडी आहे. दाखवते सगळ्यांना आता याचे. चला ह्या गाडीचो एक नंबर इलेलो हा. दोन सर्व गाडी मालकांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपण मुख्य व्यासपीठाकडे जमावटीला प्रोत्साहन देण्याच्या हेतूने आम्ही या स्पर्धेचे आयोजन केलं होतं. आणि सर्व बैलगाडी असे लाईनीत लावल्याने आहेत. तर आता एक एक गाडी बोलवतील आणि त्यांना चषक आणि जो पारितोषिक सत्ता दिला जाईल. चला बघूया. Yeah.
15 क्रमांक गार्गी शिरसेकर शिरवणे. गार्गी शिरसेकर शिरवणे. यानंतरचा 14वा क्रमांक गुरुप्रसाद परब कुडाळ. 10वा क्रमांक भगीरथ गुरुनाथ. विशाल सावंत मालवण. मॅगी आणि पवंद 38 मिली सेकंद. संतोष पेडणेकर तळगाव. येण्या शिट्यावर राहा. तृतीय क्रमांक मालवणचा असला तरी इथे आपल्या प्रतिष्ठानचा सुद्धा यथोचित सन्मान ते बैलगाडा मालक करत आहेत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तृतीय क्रमांक लिंगेश्वर पावनदेवी प्रसन्न आपलं मनपूर्वक अभिनव रावराणे कणकवली. चिमण्या आणि सोन्या 55 सेकंद 53 मिली सेकंद. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा माजी केंद्रीय आणि सगळा संपला आणि तनू आता काय चाललं तर दरम्यान झालेल्याच स्पर्धात आम्ही चाललो खेळागाव. 1 नंबर कणकवलीचे जोडे दोन्ही पण 1 आणि 2 नंबर दोन्ही कणकवली चालू तिने मारलेली आहेत. संपलेली आता आम्ही चाललो खेळात.
आज तर स्पर्धा संपलेली आहे. आता घरात चाललो, उन्हाचे काळे पडलो. घरात बघूया आधी खेळा जातो. आता खेळा गेल्यावर नंतर घरात जाऊच्या नंतर जाऊन प्लॅन आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढाच. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. खूप दिवसांनी व्हिडिओ टाकतोय, तर लाईक सबस्क्राईब आणि कमेंट करू विसरा नको. चला बाय बाय, धन्यवाद.